हॅलो फ्रेंड्स, सायन्स क्लासेसमध्ये मी सुप्रिया बोरगुडे तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा पार्ट फर्स्ट आपण आता बघतोय. आपण आज ग्रॅव्हिटेशन हे चॅप्टर फर्स्ट आणि त्याचे आपण पेज नंबर 4 आता आपण बघणार आहोत. आता याच्या अगोदरच्या तीनही पेजेसचे 3 व्हिडिओज मी तुम्हाला दिलेले आहेत. तर मग आधी जर तुम्ही बघितलेले नसतील तर ते 3ही व्हिडिओ बघा, एकदा रिवाइज करा आणि मग हा व्हिडिओ तुम्हाला चांगला समजेल. तर आता केपलर्स लॉज लेड न्यूटन टू फॉर्म्युलेट द थिअरी ऑफ युनिव्हर्सल ग्रॅव्हिटी. बघा, केपलर्सचे जे लॉज आहे, आपण 3 लॉज बघितलेले आहेत, लॉ ऑफ ऑर्बिट्स, लॉ ऑफ पिरियड्स आणि लॉ ऑफ एरियाज. तर हे जे 3 लॉज होते, ह्या 3 लॉजच्या आधारे केपलरने त्याचे लॉज मांडले आणि न्यूटनने ह्या लॉजचा आधार घेऊन स्वतःचा ग्रॅव्हिटेशनचा जो थिअरी होती किंवा फॉर्म्युला होता तो स्वतःचा फॉर्म्युला त्याने मांडला. तर न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन आता आपण याच्यात बघणार आहोत. मग अकॉर्डिंग टू धिस थिअरी, बघा न्यूटनची जी ग्रॅव्हिटेशनची थिअरी होती, तर अकॉर्डिंग टू धिस थिअरी एव्हरी ऑब्जेक्ट इन द युनिवर्स अट्रॅक्ट्स एव्हरी अदर ऑब्जेक्ट विथ अ डेफिनाइट फोर्स. तर ह्या थिअरीनुसार प्रत्येक ऑब्जेक्ट, प्रत्येक वस्तू ह्या युनिवर्समधली दुसऱ्या प्रत्येक वस्तूला अट्रॅक्ट करत असते आणि हा अट्रॅक्ट करायला एक निश्चित असा फोर्स असतो. धिस फोर्स, हा जो डेफिनाइट फोर्स आहे ज्याने 2 वस्तू एकमेकांना अट्रॅक्ट करतात, इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द प्रॉडक्ट ऑफ मासेस ऑफ द 2 ऑब्जेक्ट्स. परत एकदा बघा, धिस फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द प्रॉडक्ट ऑफ मासेस ऑफ द 2 ऑब्जेक्ट्स अँड is inversely proportional to the square of the distance between them. आता ह्या जो लॉ आहे तो आपण अजून सोप्या पद्धतीने बघणार आहे, पण हे जे आहे हे ह्या लॉचं पूर्ण कंप्लीट स्टेटमेंट आहे. म्हणजे अकॉर्डिंग टू धिस थिअरीपासून तर बिटवीन दॅम जेवढा मी अंडरलाईन करून दिलेला टॉपिक आहे तो तुम्ही आधी समजून घेतला तर पाठ करायची पण गरज नाही पडणार, पण तरीही पाठ केलेलं समजून घेतल्यावर व्यवस्थित पाठ करा. तर आता आपण जो ग्रॅव्हिटेशन फोर्सेस बिटवीन 2 ऑब्जेक्ट्स आपण जे बघितलं, तर आता आपण हे समजून घेण्याच्या अगोदरसाठी आपण काही गोष्टींचा नीट बघावं. M1 आणि M2 ह्या 2 वस्तू आहे. म्हणजे समजा M1 ही एक वस्तू आहे, M2 ही एक मास असलेली एक वस्तू. म्हणजे M1 हे एका वस्तूचं मास आहे, M2 हे एका वस्तूचं मास आहे आणि स्मॉल d जे आहे हे त्या दोघांमधलं डिस्टन्स आहे. या दोन्ही वस्तू एकमेकांना F या फोर्सने अट्रॅक्ट करतात. तुम्ही बघा, M1 असलेली वस्तूचा फोर्स M2 कडे म्हणजे तो तिकडे याच्या दिशेने अट्रॅक्ट करतोय आणि M2 असलेली पण F हा एकच आहे. म्हणजे त्या दोघांमध्ये एक अट्रॅक्टिव्ह फोर्स अस्तित्वात असतो. आता आपण हे सोप्या याच्यात बघू. समजा लेट द 2 ऑब्जेक्ट्स हॅव मासेस M1 अँड M2 अँड डिस्टन्स बिटवीन दॅम इज d. जे मी तुम्हाला आता सांगितलं तेच, फक्त वाक्यरचना व्यवस्थित लिहा. लेट द 2 ऑब्जेक्ट्स हॅव मासेस M1 अँड M2 अँड डिस्टन्स बिटवीन दॅम इज d. द फोर्स ऑफ अट्रॅक्शन, आता आपण हे 2 स्वतंत्र वाक्यांमध्ये समजून घेऊ की जो डेफिनाइट फोर्स आहे की एव्हरी ऑब्जेक्ट in the universe attracts every other objects with a definite force. आणि हा 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक, the force of attraction is directly proportional to the product of masses of 2 objects. हा जो फोर्स आहे हा डायरेक्टली प्रपोर्शनल आहे कशाला, तर 2 वस्तूंचं जे मास आहे त्या मासच्या प्रॉडक्टला म्हणजेच गुणाकाराला. इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ द डिस्टन्स बिटवीन देम. आणि त्या दोघांमध्ये जे अंतर आहे, डिस्टन्स आहे त्या 2 वस्तूंमध्ये, त्या अंतराला तो इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. तर आता आपण आधी डायरेक्टली प्रपोर्शनल म्हणजे काय ते आधी आपल्याला माहिती पाहिजे. आता डायरेक्टली प्रपोर्शनल म्हणजे मराठीत अर्थ बऱ्याच जणांना कल्पना आहे की समप्रमाण. म्हणजे जर एका वस्तूची किंमत वाढली तर दुसऱ्या वस्तूची वाढते आणि व्हाईस वर्सा. म्हणजे वस्तूची किंमत कमी झाली तर दुसऱ्या वस्तूची किंमत पण कमी होते. मग बघा, इफ वी इन्क्रीज द व्हॅल्यू ऑफ मास, म्हणजे जर आपण एका वस्तूचं मास वाढवलं तर द व्हॅल्यू ऑफ फोर्स विल इन्क्रीज. अँड सिमिलरली if we decrease the value of mass, the value of force will decrease. म्हणजे जर आपण एखाद्या वस्तूचं मास वाढवलं तर तो फोर्स वाढणार आणि त्याचप्रमाणे जर आपण एखाद्या वस्तूचं मास कमी केलं
तर फोर्स कमी होणार. इन्व्हर्सली प्रपोर्शनल मीन्स, आता इन्व्हर्सली प्रपोर्शनल पण आहे, इन्व्हर्स म्हणजे व्यस्त प्रमाण, तर मग व्यस्त प्रमाण म्हणजे कसं उलटं. तर इफ वी इन्क्रीज द डिस्टन्स बिटवीन द टू ऑब्जेक्ट्स, समजा आपण दोन वस्तूंमधलं डिस्टन्स वाढवलं, द व्हॅल्यू ऑफ फोर्स विल डिक्रीज, मग त्या फोर्सची व्हॅल्यू काय होईल, डिक्रीज होईल, कमी होईल. अँड इफ वी डिक्रीज द डिस्टन्स बिटवीन टू ऑब्जेक्ट्स द व्हॅल्यू ऑफ फोर्स विल इन्क्रीज, आणि जर आपण दोन वस्तूंमधलं अंतर वाढवलं किंवा कमी केलं तर त्यांच्यामधला फोर्स काय होईल, वाढेल. बघा, अंतर कमी फोर्स जास्त, अंतर जास्त फोर्स कमी, मग याला आपण इन्व्हर्सली प्रपोर्शनल बघू. आता आपण हा लॉ मॅथमॅटिकली बघणार आहे. तर मग आता आपण बघा, F हा फोर्स आहे and is directly proportional to product of masses m1 and m2. F proportional to m1 and m2 किंवा m1 into m2. परत F proportional to m1 into m2 and F proportional to 1 upon d square. Inversely proportional to the square of the distance between them. मग आपण inversely proportional आहे म्हणून 1 upon d square घेतो. मग F proportional to 1 upon d square. मग आता आपण हे परत एकदा व्यवस्थित लिहून घेऊ. बघा, F प्रपोर्शनल टू m1 m2, F प्रपोर्शनल टू 1 अपॉन d स्क्वेअर. मग दोघं आपण कंबाईन करून काय लिहिणार की F प्रपोर्शनल टू m1 इंटू m2 अपॉन d स्क्वेअर. आपण वरचे दोनही इक्वेशन्स कंबाईन केलेले. तर आता आपण हे सगळं परत एकदा व्यवस्थित बघू. F प्रपोर्शनल टू m1 इंटू m2 इक्वेशन 1, F proportional to 1 upon d square equation 2. But combining first and second, we get F proportional to m1 into m2 upon d square. So F proportional to, और आपण आता इथे proportional to चं साइन घालवायचं आहे आणि मग आपण equal to चं साइन घेतोय. पण as we know की equal to चं साइन देण्यासाठी we have to place a constant value. मग आता इथे आपण constant value च्या जागी काय टाकले बघा, g. मग F equal to g m1 into m2 upon d square. Now the F is equal to g m1 into m2 upon d square. म्हणजे जर दोन वस्तूंमध्ये अट्रॅक्शन असतंच, हे अट्रॅक्शन मॅथमॅटिकली काढण्यासाठी काय सूत्र आहे, तर g m1 into m2 upon d square. मग आता हा g काय, तर g is a constant of proportionality and it is called as universal gravitational constant. आपण तो बघणारच आहे. आता बघा, where F is equal to force of attraction, m1 is mass of first object, m2 is mass of second object and d is the distance between the two objects. Okay. तर आता टू डिटरमाइन द SI युनिट ऑफ युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट G. तर आता आपल्याला युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट मी तुम्हाला आत्ता सांगितलं की आता आपण जे इक्वेशन बघतोय की F इज इक्वल टू काय, G m1 m2 अपॉन d स्क्वेअर. आता प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट लक्षात आलेली असेल काय, F इज अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स और इट इज अ अट्रॅक्शन फोर्स. G इज अ कॉन्स्टंट व्हॅल्यू. काय म्हणतात त्याला बघा, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. m1 is mass of first object, m2 is mass of second object and d is the distance between them. So G is परत काय, capital G. तर capital G is universal gravitational constant. याच्या आधी तुम्ही 9वीला स्मॉल g शिकलेले, ज्याला आपण काय म्हणतो, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. मग आता हा कॅपिटल G आहे. कॅपिटल G म्हणजे काय, तर युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. मग आता आपल्याला त्याचं SI युनिट डिटरमाइन करायचं आहे. तर आता SI म्हणजे माहिती आहे तुम्हाला, SI स्टँड फॉर इंटरनॅशनल जी सिस्टीम असते युनिट्सची, त्याला आपण SI युनिट्स म्हणतो. तर आता आपण इक्वेशनमध्ये आपण जे इक्वेशन बघितलं आहे पहिल्यांदा, आता ते तो पहिले इक्वेशन प्रत्येकाच्या लक्षात असेल तरी आपण परत एकदा बघू. काय बघा, लक्षात घ्या, F इज इक्वल टू G m1 इंटू m2 अपॉन d स्क्वेअर. आता आपल्याला Gचे युनिट्स डिटरमाइन करायचे असल्यामुळे हा जो d स्क्वेअर आहे, जो डिनॉमिनेटरमध्ये तो इकडे जाताना आपण त्याला मल्टिप्लाय करणार, म्हणजे F इंटू डी स्क्वेअर होणार आणि m1 इंटू m2 आपण त्याला मग डिनॉमिनेटरमध्ये जाईल, म्हणजे ते मल्टिप्लाय होईल. तर आता बघा, G इज इक्वल टू काय घेतलं मग आपण, Fला आपण डी स्क्वेअरने मल्टिप्लाय केलं आणि अपॉन काय घेतलं, m1 इंटू m2. तर आता F म्हणजे फोर्स, फोर्सचे युनिट आहे N, N स्टँड्स फॉर न्यूटन. मग फोर्सचे SI युनिट आहे न्यूटन.
डिस्टन्स आहे डी म्हणजे अंतर, मग डिस्टन्सचा SI युनिट येतं मीटर, म्हणून डीचा स्क्वेअर आहे म्हणून मीटरचा पण स्क्वेअर. मासचं किलोग्रॅम, M1 किलोग्रॅम, M2 पण किलोग्रॅम. मग शॉर्टमध्ये कसं लिहिणार, न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्रॅम स्क्वेअर. नीट बघा, जीचे SI युनिट काय आहे, न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्रॅम स्क्वेअर. मग आपण हे लिहिताना डिनॉमिनेटरच्या जागी आपण स्लॅश लिहितो आणि लिहिलं कसे बघा, न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्रॅम स्क्वेअर. कधी कधी मात्र आपण घातांकाचे जे नियम असतात इंडेक्सेसचे, तर त्याच्यानुसार हा जो किलोग्रॅम आहे हा जो डिनॉमिनेटरमध्ये येत असल्यामुळे याचा जो इंडेक्स आहे तो मायनसमध्ये घेतात. मग तो कसा लिहिला आपण, द युनिट ऑफ जी इज न्यूटन मीटर स्क्वेअर डॉट मीन्स इंटू किलोग्रॅम रेस टू -2. दोनही बरोबर आहेत. मे बी कधी कधी MCQजमध्ये दोनही पर्याय दिलेले असतील. मग आपल्याला असं होऊ शकतं की या कन्फ्यूज होईल की न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्रॅम स्क्वेअर आणि न्यूटन मीटर स्क्वेअर किलोग्रॅम रेस टू -2, मग दोन वेगवेगळे. तर दोनही युनिट सिमिलर आहे, म्हणजे आपण कुठे विचारलं जाईल हे आपल्याला आता MCQजमध्ये मे बी 4 पर्यायापैकी एखादा पर्याय युनिट्ससाठी विचारला जातो. तर आता आपण बघा इन SI युनिट्स, ही व्हॅल्यू पण आपल्याला अगदी बाय हार्ट लर्नच पाहिजे प्रत्येकाची. तर इन SI युनिट्स द व्हॅल्यू ऑफ G इज 6.673 × 10⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्रॅम स्क्वेअर. परत प्रत्येकाने लक्षात ठेवा काय व्हॅल्यू आहे, तर 6.673. तुम्ही 6.67 लिहिलं तरी चालणार आहे, कारण 3 हा 5 पेक्षा स्मॉलर असल्यामुळे आपण तो काढू शकतो. मग काय लिहिणार, 6.67 × 10⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्रॅम स्क्वेअर किंवा किलोग्रॅम रेस टू -2. तर आता मॅथमॅटिकल इक्वेशनचे आत्तापर्यंत आपण बघितलं. आपण न्यूटनचा युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन बघितला आहे. लॉ काय सांगतो आपल्याला, तर बघा F proportional to M into M म्हणजे काय, तर अकॉर्डिंग टू दिस लॉ every object in the universe attracts every other objects with a definite force. The force is directly proportional to the product of masses and so it is inversely proportional to the distance square of distance between them. मग बघा F proportional to M into M. आता कधी कधी M म्हणजे सनचं मास घेऊ शकतात किंवा M इज मास ऑफ द अर्थ आणि M इज मास ऑफ एनी ऑब्जेक्ट ऑन द अर्थ लाईक अस. म्हणजे आपण आता हा लॉ काय सांगतो की आपण पृथ्वीला ओढतो, ते पृथ्वी आपल्याला खेचते स्वतःकडे. मग आपण पृथ्वीला खेचतो का, तर जरूर खेचतो, पण हे मासेसवर अवलंबून असल्यामुळे लक्षात घ्या पृथ्वीचं मास आपल्यापेक्षा खूप प्रचंड आहे. मग आपण जरी पृथ्वीला खेचत असलो स्वतःकडे तरी पृथ्वीचं मास जास्त असल्यामुळे आपल्याला तो जो आकर्षण आहे ते जाणवणार नाही आणि पृथ्वीच आपल्याला खेचते असं वाटतं. म्हणजे असा लॉ सांगतोय म्हणून नाही, पण आपल्याला याच्यावरचे जे गणित आहे त्याच्यासाठी आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की आपण प्रत्येक वस्तू एकमेकांना स्वतःकडे अट्रॅक्ट करतात. आता मग आपण इन शॉर्ट कसं लिहितो, तो F proportional to M into M upon D square. आता ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट वापरून आपण काय लिहिणार, F is equal to G MM upon D square where G is constant and it is known as gravitational constant. व्हॅल्यू बघा दिली आहे 6.67 × 10⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर किलोग्रॅम स्क्वेअर. तर ही जी व्हॅल्यू आहे जीची ती हेनरी कॅव्हेंडिश नावाच्या सायंटिस्टने पहिल्यांदा कॅल्क्युलेट केलेली आहे. नाव पण लक्षात ठेवा, हेनरी कॅव्हेंडिश कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ जी आणि त्याला काय म्हणतात, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट. आता याचा अजून थोडासा भाग बाकी आहे, पण व्हिडिओचं लिमिट असल्यामुळे आपण हे इथे बघतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये हाच टॉपिक घेऊन आणि आपण हाच याचाच पुढचा भाग घेणार आहे. त्याच्यामुळे इथपर्यंतचा टॉपिक बाय हार्ट लर्न करा प्रत्येकाने, म्हणजे पुढचा टॉपिक लगेच समजेल तुम्हाला. थँक यू फॉर वॉचिंग अँड कीप युअर स्टडी ऑन.